Hello students, welcome once again and let's start with the discussion of kinetic theory of gases and radiation. आपण लास्ट लेक्चरला जो रेडिएशनचा पार्ट होता तो सुरू केलेला आहे. म्हणजे या टॉपिकचा जो सेकंड हाफ म्हणूया. पहिला पार्ट होता तो गॅसेस रिलेटेड होता आणि आताचा जो पार्ट सध्या सुरू आहे तो रेडिएशन रिलेटेड आहे. सो लास्ट लेक्चरला आपण बऱ्याचशा रेडिएशन रिलेटेड कन्सेप्ट बघितल्या, ज्याच्यामध्ये आपण ॲब्सॉर्प्शन, रिफ्लेक्शन, ट्रान्समिशन, परफेक्टली ब्लॅक बॉडी रिलेशन बघितलं, त्याची डायग्राम बघितली किंवा त्याचा काही थेरॉटिकल पार्ट होता तो बघितला, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स बघितल्या, त्याच्यावर जे काही न्यूमरिकल्स आपण बघितले. ओके, आय थिंक न्यूमरिकल्स नाहीत बघितले. न्यूमरिकल्स आपण आजच्या लेक्चरला बघणार आहोत. आजच्या लेक्चरला आपण थोडंसं त्याच्या पुढची थेरी कंटिन्यू करतो आहे, ॲज वेल ॲज जे काही कालचे आणि आजचे पॉईंट्स असतील त्याच्यावरचे न्यूमरिकल्स आपण डिस्कस करतो आहे. सो आजच्या लेक्चरला जे न्यूमरिकल्स असणार आहेत ते टेक्स्टबुकमधले अनसॉल्ड न्यूमरिकल्स असणार आहेत आणि मग उद्याच्या लेक्चरला हवं तर याच्यावरचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन सोडूया आपण. ओके, सो कदाचित उद्याच्या लेक्चरपर्यंत हा टॉपिक संपून जाईल. म्हणजे येणाऱ्या टेस्टसाठी संडेची जी टेस्ट आहे त्याच्यासाठी हा टॉपिक आहे. सो जेवढा सिलेबस तुमच्यापर्यंत संडेपर्यंत पोहोचेल तेवढी आणि त्या सिलेबसवरची टेस्ट तुम्हाला या संडेला फेस करायची आहे. ओके, सो लास्ट लेक्चरपर्यंत आपण रॅडिएशनचा पार्ट कशा पद्धतीने असतो बघितलं होतं, की वेव्ज रॅडिएट होतात किंवा हीट ॲक्च्युअल कशी रॅडिएट होते हे बघितलं होतं. त्याच्यामध्ये आपण कंडक्शन, कन्व्हेन्शन, ट्रान्समिशन, रॅडिएशन असं बघितलं. आणि रॅडिएशनमध्ये पुन्हा काय होतं तर ॲब्झॉर्प्शन होतं किंवा रिफ्लेक्शन होतं किंवा ट्रान्समिशन होतं असं आपण म्हणतो. ओके, सो अजून एक असा पार्ट आहे. आपण काय म्हटलं की एक तर हीट आल्यानंतर एखाद्या बॉडीवरती हीट आली तर ती तीन प्रकारे होते असं आपण म्हटलं. एक तर ॲब्झॉर्ब होते किंवा रिफ्लेक्ट होते किंवा ट्रान्समिट होते असं आपण म्हटलं. तर याच्यामध्ये अजून एक आहे की हीट ट्रान्सफर करण्याची पद्धत किंवा हीट एक्सचेंज करण्याची पद्धत. तर ती पद्धत किंवा ती जी कन्सेप्ट आहे ती म्हणजे काय तर इमिशन आहे. इमिट करणे, जसं की ट्रान्समिट होतं तशा पद्धतीनंच आहे हे. ती बॉडी काय करते, हीट इमिट करते. म्हणजे इमिट हे ॲब्झॉर्बच्या बरोबर अपोजिट आहे असं म्हणूया आपण. म्हणजे ॲब्झॉर्प्शनमध्ये काय होतं की हीट ॲब्झॉर्ब केली जाते आणि इमिशनमध्ये काय होतं की हीट इमिट केली जाते. म्हणजे थोडक्यात म्हणूया की रिफ्लेक्ट केली जाते किंवा ट्रान्समिट केली जाते, सगळंच येऊ शकतं ना, पण ते एक वेगळ्या पद्धतीनं मांडलं जातं म्हणून त्याला इमिशन असं म्हटलेलं. इमिट होते बॉडीमध्ये हीट. ओके, सो आता याच्यासाठी हीट इमिशनसाठी किंवा हीट एक्सचेंजसाठी नक्की काय आपल्याला याच्यामध्ये शिकायचं तर सगळ्यात पहिल्यांदा एक थेरॉटिकल छोटासा पॉईंट आहे. प्रिवोस्ट थेरी आहे हीट एक्सचेंजची, ती पहिल्यांदा शिकायची. त्याच्यानंतर एक किर्चॉफ्स लॉ आणि वेन डिस्प्लेसमेंट असे एक लॉज आहे दोन, ते लॉज त्याच्याशी रिलेटेड बघायचे. ओके, सो आजच्या लेक्चरला आपण हे इमिशन रिलेटेड सगळं बघणार आहोत. मग त्याच्यामध्ये कोइफिशियंट ऑफ इमिशन येतो बघा. आपण लास्ट लेक्चरला कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन बघितला, कोइफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन बघितला, कोइफिशियंट ऑफ ट्रान्समिशन बघितला, आठवतंय? स्मॉल ए, स्मॉल आर आणि स्मॉल टी. अगदी तशा पद्धतीनं मग कोइफिशियंट ऑफ इमिशन असेल, ज्याला इमिसिव्हिटी सुद्धा म्हटलं जातं. ॲब्सॉर्टिव्हिटी, रिफ्लेक्टिव्हिटी, ट्रान्समिटिव्हिटी असं जे असतं, जे की लास्ट लेक्चरला आपण ART बघितलं होतं, अगदी तशा पद्धतीनं स्मॉल ई म्हणजे कोइफिशियंट ऑफ द इमिशन असतं. ओके, मग जसं ॲब्सॉर्प्शन होतं अगदी तसंच इमिशनमध्ये आपण इथं सांगायचं आहे. पण आधी त्याच्या आधी आपण याच्यामध्ये थोडक्यात प्रिवोस्ट थेरी ऑफ हीट एक्सचेंज बघूया. ओके, सो प्रिवोस्ट थेरी ऑफ हीट एक्सचेंज. प्रिवोस्ट थेरी ऑफ हीट एक्सचेंज. हीट एक्सचेंज लक्षात येतं ना, घेणं आणि देणं. ओके, सो एक स्टेटमेंट लिहितो मी. ऑल द बॉडीज ॲट ऑल टेम्परेचर, ऑल द थेरॉटिकल पॉईंटच आहे हा पूर्ण. ऑल द बॉडीज ॲट ऑल टेम्परेचर अबाव 0K. बघा, अबाव 0K, दॅट इज ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर. म्हणजे झिरो टेम्परेचरच्या वरती, झिरो टेम्परेचर रॅडिएट थर्मल एनर्जी, रॅडिएट थर्मल एनर्जी
अँड ॲट सेम टाईम, आणि त्याच वेळेमध्ये जसं रॅडिएट केलं तसं त्याच वेळे अँड ॲट द सेम टाईम दे ॲब्झॉर्ब रॅडियंट, दे ॲब्झॉर्ब radiant, they absorb radiations received from surrounding. एक स्टेटमेंट लिहिले बघा मी, ऑल द बॉडीज ॲट ऑल टेम्परेचर्स, पण टेम्परेचर 0 पेक्षा जास्त पाहिजे. ओके, 0 केल्विनपेक्षा जास्त पाहिजे, ॲब्सोल्यूट 0 टेम्परेचर म्हणूया, त्याच्यापेक्षा जास्त. सो 0 टेम्परेचरपेक्षा जास्त कुठलंही टेम्परेचर घ्या, त्या टेम्परेचरला सगळ्या बॉडीज काय करतात, हीट ॲब्झॉर्ब करतात, हीट रॅडिएंट करतात. काय म्हटलं मी, हीट ॲब्झॉर्ब करतात, किंवा इथं म्हटलेलं आहे की रॅडिएट थर्मल एनर्जी, रॅडिएट म्हणजे बाहेर टाकतात, आणि ॲट द सेम टाइम त्याच वेळेमध्ये त्या ॲब्झॉर्ब करतात. म्हणजे थोडक्यात हीटचं ॲब्झॉर्प्शन सुरू आहे, हीटचं इमिशन सुरू आहे. लक्षात येते का बघा, म्हणजे आपल्याला समजा जर आपण हीट ॲब्झॉर्ब केली तर आपलं टेम्परेचर वाढणार आहे, आणि आपण हीट रॅडिएट केली तर आपलं टेम्परेचर कमी होणार आहे. साहजिकच आहे ना. सो याच्यामध्ये हीट ॲब्झॉर्प्शन आणि हीट इमिशन ह्या दोन गोष्टींवरती कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे हीट एक्सचेंज थेअरीमध्ये. साहजिकच ना. मला सांगा, हीट एक्सचेंज घेणं आणि देणं, मग आपण म्हणूया की हीट घेतली आणि हीट दिली, मग याच्यामध्ये 3 कंडिशन्स असू शकतात बघा. लक्षात येते का बघा, याच्यामध्ये 3 कंडिशन्स असू शकतात. म्हणजे एक एक्झाम्पल आपण देऊया. आपण समजा एखाद्याकडून 100 रुपीज घेतले ॲब्झॉर्ब, ओके, आणि आपण तेच पुन्हा त्याला 100 रुपीज दिले, इमिट केले. आपण पुन्हा ॲब्झॉर्ब केले 100 रुपीज आणि इमिट केले. आपल्याकडे काही शिल्लक राहिलं का? ऑब्विसली आपल्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. सो आपली जी कंडिशन आहे त्याला इक्विलिब्रियम कंडिशन म्हणायचं. मग हेच टेम्परेचरच्या बाबतीत सांगूया. हीट घेतली आणि तेवढीच जर हीट इमिट केली, म्हणजे हीट ॲब्झॉर्ब केली आणि तेवढीच हीट जर इमिट केली, तर बॉडीच्या टेम्परेचरमध्ये काय फरक पडेल का? तर ऑब्वियसली पडणार नाही. सिंपल, पहिली कंडिशन लक्षात आली. नेक्स्ट, मी 100 रुपये घेतले, 100 रुपीज घेतले आणि त्याच्यातले 80 रुपीज इमिट केले, दिले, तर माझ्याकडे काय झालं, 20 रुपीज शिल्लक राहिले. मग हेच हीटच्या बाबतीत सांगूया. आपण हीट घेतली आणि त्याच्यापैकी थोडीशी हीट इमिट केली, थोडीशी म्हटलं मी. सो हीट ॲब्झॉर्ब जास्त केली आहे मी आणि हीट इमिट कमी केली आहे मी, तर काय राहिलं माझ्याकडे, हीट मॅक्सिमम राहिली. ओके, आणि ते जर मी हीट कमी घेतली आणि जास्त दिली तर माझं टेम्परेचर काय होणार आहे, थोडंसं कमी होणार आहे. सो दीज आर द 3 कंडिशन्स अँड दीज 3 कंडिशन्स आर डिफाईन्ड बाय द प्रिवोस्ट हीट एक्सचेंज. याची वाटल्यास मी सेंटेन्सेस तुम्हाला हवं तर देतो. म्हणजे समजा जर हीट आपण जास्त ॲब्झॉर्ब केली, हीट जास्त ॲब्झॉर्ब केली आणि कमी रॅडिएट केली, तर आपल्या बॉडीचं टेम्परेचर साहजिकच काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. आणि हीट समजा कमी ॲब्झॉर्ब केली आणि जास्त रॅडिएट केली तर टेम्परेचर आपलं थोडंसं कमी होणार आहे. लक्षात येतोय फरक? 100 रुपीजवरनं लक्षात ठेवा ह्या 3 कंडिशन्स. सो ह्या 3 कंडिशन्स महत्त्वाच्या आहेत आणि ह्या 3 कंडिशन्स म्हणजेच हीट एक्सचेंज थेअरी ऑफ द प्रिवोस्ट. आणि त्याचं हे पहिलं सेंटेन्स जनरल आहे. नंतरची सेंटेन्सेस आहेत मी हवं तर आता लिहितो, जी मी एक्सप्लेन केलेली आहेत ती. ओके, the body itself also radiates, therefore its energy decreases causing lowering temperature. Then if a body radiates more than it absorbs, हे सेंटेन्स लिहा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट सेंटेन्स. आता हे याच्या आतमध्ये नक्की काय काय होतं, तर ती कायनेटिक एनर्जी ट्रान्सफर होते हे माहिती आहे आपल्याला, जे की आपण कंडक्शनमध्ये बघितलं होतं तशा टाईपमध्येच आहे. कायनेटिक एनर्जी वाढते, त्यामुळे मग टेम्परेचर वाढतं वगैरे वगैरे, हे सगळं थेरॉटिकल सेम आहे. फक्त आपल्याला याच्यामध्ये ही मेन डेफिनेशन किंवा ही मेन कन्सेप्ट की 0 डिग्री केल्विनच्या वरती जे टेम्परेचर्स आहेत त्या सगळ्या टेम्परेचर्सना हीट घेतली जाते, हीट दिली जाते. सिंपल.
पण हीट घेणे आणि देणे हे 3 प्रकारे चालतं. साहजिकच ना, पैसे आपण एखाद्याकडनं जेव्हा घेतो आणि देतो हे 3 प्रकारे होऊ शकतं. सिंपल. ते तसं बघितलं तर 4थ्या प्रकारे पण होऊ शकतं, म्हणजे घेतलं आणि दिलंच नाही असंही होऊ शकतं ना. बट आपल्याला घेणं आणि देणं आलंच पाहिजे, कंपल्सरी ॲब्सॉर्ब आणि इमिट झालंच पाहिजे. असं नाही की पैसे घेतले आणि दिलेच नाहीत. दिस कंडिशन इज नॉट इन्क्लुडेड इन दिस टेम्परेचर कंडिशन. 4 कंडिशन्स होऊ शकतात ना. 100 रुपये घेतले, 100 रुपये दिले, पहिली कंडिशन. 100 रुपये घेतले, 80 रुपये दिले, दुसरी कंडिशन. 100 रुपये घेतले, 120 रुपये दिले, तिसरी कंडिशन. आणि 100 रुपये घेतले आणि काहीच नाही दिलं, असं होऊ शकतं ना, 4th कंडिशन. बट दिस 4th कंडिशन इज नॉट पॉसिबल इन दिस केस, बिकॉज वॉट, वी हॅव टू कन्सिडर द ॲब्सॉर्प्शन अँड द इमिशन. म्हणजे तुम्ही जर हीट घेत असाल तर हीट दिली पण पाहिजे, तुम्ही इमिट पण केली पाहिजे. दॅट इज कंपल्शन. ओके. म्हणून 3च कंडिशन्स आहेत. सो 3 कंडिशनमध्ये पहिली कंडिशन काय असेल, मी जेवढी हीट घेतली तेवढीच हीट मी दिली, तर माझ्या बॉडीवरती काही फरक पडला नाही. सो माझ्या बॉडीचं टेम्परेचर कॉन्स्टंट राहिलं. दॅट इज द इक्विलिब्रियम कंडिशन, थर्मल इक्विलिब्रियम. नेक्स्ट, मी हीट खूप घेतली आहे आणि त्याच्यातली थोडीशीच दिली, म्हणजे माझ्याकडे हीट राहिली ना, सो माझं टेम्परेचर वाढलं. आणि तिसरी कंडिशन काय, मी हीट घेतली थोडीशी आणि दिली मात्र जास्त, सो माझ्या बॉडीचं टेम्परेचर काय होणार आहे, कमी, कारण माझ्यातली मी हीट दिली ना. So my temperature become 0 or it becomes decreases, we can say that. Okay. So these 3 conditions are possible in the heat exchange, and all these 3 conditions along with this particular definition is called as Prevost theory of heat exchange. I hope की हे कळलं असेल. 4 महत्त्वाची वाक्य लक्षात ठेवा. हे पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, if body radiates more than it absorbs, if body radiates heat more than it absorbs. If body radiates heat more than it absorbs, its temperature decreases. Its temperature decreases. बघा, ही पहिली कंडिशन आपण लिहिली. If body radiates heat more than it absorbs, साहजिकच आहे की इमिशन रेट जास्त आहे, म्हणजे रेडिएशन जास्त होतं कुणापेक्षा, ॲब्सॉर्प्शनपेक्षा. म्हणजे मी घेतोय 100 रुपीज आणि देतोय 120 रुपये, सो माझ्याकडले पैसे कमी झाले, साहजिकच ना, का तर एक्स्ट्रा 20 रुपये गेले त्याला. सेम तसं आहे की मी ही हीट घेतली 100 आणि दिले 120, म्हणजे ॲब्सॉर्प्शन इज मिनिमम दॅन रेडिएशन और इमिशन. अशा केसमध्ये काय होणार आहे, माझं टेम्परेचर साहजिकच कमी होणार आहे, कारण जी वरची एक्स्ट्रा हीट मी दिलेली आहे ती माझ्या स्वतःकडची दिलेली आहे. माझ्या स्वतःकडचे 20 रुपये मी दिले ना, तर माझा 20 रुपये लॉस झाला. दॅट इज माझ्याकडली जी हीट आहे ती मी एक्स्ट्रा दिली, त्यामुळे माझी हीट कमी झाली ना. सो माय टेम्परेचर बिकम मिनिमम. इट मीन्स वॉट, माय टेम्परेचर ऑर द बॉडी टेम्परेचर इज डिक्रीजेस. आता याच्याबरोबर अपोजिट वाक्य लिहूया. इफ बॉडी absorbs heat more than it emits किंवा radiate, more than it radiates, its temperature, body's temperature काय होणार, its temperature increases. म्हणजे या केसमध्ये ॲब्झॉर्प्शन जास्त आहे, कुणापेक्षा, रेडिएशनपेक्षा. आणि या केसमध्ये ॲब्झॉर्प्शन कमी आहे, कुणापेक्षा, रेडिएशनपेक्षा. बघा ना, रेडिएशन जास्त आहे म्हणजे टेम्परेचर कमी होणार, ॲब्झॉर्प्शन जास्त आहे म्हणजे टेम्परेचर वाढणार. म्हणजे मी 100 रुपये घेतले आणि 80 रुपये दिले, हजार तर माझ्याकडे 20 रुपये राहिले ना, सो माझी मनी इन्क्रीज झाली, म्हणजे माझं टेम्परेचर काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. अँड इफ तिसरी केस काय असेल तर ॲब्झॉर्प्शन आणि इमिशन दोन्ही गोष्टी कशा असतील, सेम असतील. इफ रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन ऑफ रेडिएशन इज सेम, इफ रेट ऑफ ॲब्झॉर्प्शन इज सेम विथ रेट ऑफ इमिशन. ॲक्च्युली ह्या रेडिएशनच्या ऐवजी इमिशन शब्द सुद्धा बरा पडेल, लक्षात ठेवा. इमिशन शब्द जास्त महत्त्वाचा ठरेल. नाही तुम्ही म्हणाल की रेडिएशन का लिहिलेलं आहे, कारण ॲब्सॉर्प्शन सुद्धा हे रेडिएशनमधूनच होत असतं, इमिशनमधून सुद्धा रेडिएशन होत असतं, त्यापेक्षा आपण इथं इमिशन लिहूया.
उगाच कन्फ्युजन नको, कारण इमिशन हा जास्त महत्त्वाचा शब्द आहे ना. बुकमध्ये रेडिएशन वापरलेलं आहे, आपण इमिशन वापरू. सो इफ द रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन इज सेम विथ द रेट ऑफ इमिशन, देन टेम्परेचर काय राहणार, देन टेम्परेचर ऑफ बॉडी रिमेन्स कॉन्स्टंट. मग ती कंडिशन कसली असते, थर्मल इक्विलिब्रियम. 4 सेंटेन्स महत्त्वाचे आहेत बघा, ह्या चारीमध्ये सगळा अर्थ कळून जातो. सो याच्यामध्ये काय झालं, ॲब्सॉर्प्शन हे कुणा एवढं झालं, इमिशन. हे डिटेल लिहा तुम्ही फक्त जरा. बघा बुकमध्ये बरेचसे वाक्य आहेत, काही गरज नाही सगळं वाचत बसायची. महत्त्वाची ही 4 सेंटेन्सेस आहेत. पहिलं सेंटेन्स काय सांगितलं की जनरली ॲब्सॉर्प्शन असतं तिथं इमिशन असतं असं म्हटलं आपण, 0च्या वरती ॲब्सॉर्प्शन आहे, इमिशन आहे. म्हणजे साहजिकच तुम्हाला इनपुट आउटपुट दोन्ही कंडिशन घ्यायचे. मी मगाशी म्हटलं ना, पैसे घेतले आणि दिलेच नाहीत, ही केसच घ्यायची नाही. तुम्ही घ्या आणि काहीतरी द्या, मग भले थोडंसं कमी द्या. अगदी 0 केलं की पूर्णच आउटपुटच 0 झालं ना. सो ही केस मग कोणासारखी कन्सिडर होईल तर 100 रुपीज घेतले आणि 80 रुपीज दिले, म्हणजे 20 रुपये तुमच्याकडे राहिले. याचा अर्थ 100 रुपीज घेतले आणि 0 रुपीज दिले, सो तुमच्याकडे 100 रुपीज राहिले. सो टेम्परेचर इन्क्रीजेस, असं होऊ शकतं ना. त्यामुळे ही 4थी केस घ्यायला नको. सो 3 केसेसच घेऊया, घेतलं आणि दिलं कंपल्सरी पाहिजे. सो पहिल्या केसमध्ये जे घेतलं ते जास्त होतं आणि जे दिलं ते कमी होतं. दुसऱ्या केसमध्ये जे घेतलं ते कमी होतं आणि जे दिलं ते जास्त होतं. आणि तिसऱ्या केसमध्ये जेवढं घेतलं तेवढंच दिलं. म्हणजे इथे मजा येते ऐकायला, देणं न घेणं. ओके, सो दॅट इज इन द फॉर्म ऑफ फिजिक्स इज वॉट, द हीट इज टू बी ॲब्सॉर्ब अँड द हीट इज टू बी इमिट. ओके, सो द कोएफिशिएंट ऑफ ॲब्सॉर्प्शन अँड इमिशन वी हॅव टू कम्पेअर हिअर. मॅक्सिमम मिनिमम, मिनिमम मॅक्सिमम, सेम. सो दिस इज द सिम्पल रिलेशन. आणि याच्यात तुम्हाला बॉडीचं टेम्परेचर काय होतं हे सांगायचं आहे. बघा समजलं का, दिस इज नथिंग बट द प्रिवोस्ट थेरी ऑफ हीट एक्सचेंज. चला जाऊया पुढं. चला नेक्स्ट हेडिंग बघा काय लिहिलंय मी, इमिसिव्ह पॉवर. आता इमिशनचा पॉईंट बघतोय आपण, इमिशन रिलेटेड स्टडी बघतोय. सो आपल्याला इमिशन रिलेटेडच सगळं बघावं लागेल. सो इमिसिव्ह पॉवर म्हणजे काय. सो पहिल्यांदा डेफिनेशन मॅथमॅटिकली लक्षात ठेवा. इमिसिव्ह पॉवर इज इक्वल टू Q/AT. आणि हे थोडंसं लक्षात ठेवा, कारण काही डेफिनेशन्स असे असतात त्यात पहिल्यांदा हवं तर आपण काहीतरी ट्रिकी कॅल्क्युलेशन टाईप लक्षात ठेवावं लागतं, पाठांतर करावं लागतं आणि मग आपल्याला त्या इन डिटेल सांगता येतात. सो इमिसिव्ह पॉवरला मी काय म्हटलं, ई म्हटलं. सो दिस इज वन ऑफ द पॉवर, जस्ट पॉवर म्हटलेलं आहे, इमिसिव्ह पॉवर. आता इमिशन आहे म्हणजे ही हीट आहे ना, क्यू म्हणजे हीट असते. मग आता ही कसली हीट म्हणूया तर बॉडीनं इमिट केलेली म्हणूया, का तर इमिशन रिलेटेड बघतोय म्हणून. हीट इमिशन आपण त्या बॉडीचा एरिया असेल आणि किती वेळेमध्ये म्हणजे टाइम टी असेल. ओके, इट मीन्स वी कॅन डिफाईन द इमिसिव्ह पॉवर. इट इज डिफाइंड ॲज द रेट ऑफ heat, the rate of amount of heat, the rate of amount of heat emitted by the body at given temperature, एका कुठल्याही टेम्परेचरला, at given temperature per unit time per unit surface area of body, per unit time per unit surface area of body, that is E is equal to Q/AT. यालाच R is equal to सुद्धा म्हटलं जातं, E ला R सुद्धा म्हटलं जातं, इमिसिव्ह पॉवर. ओके, सो सपोज थोडक्यात ही एनर्जी आहे, हीट एनर्जी आहे अपॉन एरिया आणि अपॉन टाइम आहे. ओके, सो ह्यालाच हा जो आर आहे किंवा ई जो आहे यालाच आपण पॉवर अपॉन टाइम म्हटलं तरी चालेल. बघा सॉरी, पॉवर अपॉन एरिया म्हटलं तरी चालेल. का पॉवर अपॉन एरिया, कारण एनर्जी अपॉन टाइम काय असतं, पॉवर असतं ना जनरली. सो पॉवर अपॉन एरिया. सो SI युनिट काय लिहिता येईल, सो SI युनिट
पॉवर अपॉन एरिया इट मीन्स व्हॉट वॅट पर मीटर स्क्वेअर असं म्हणूया, किंवा जर मग हे एनर्जीच्या बाबतीत सांगायचं झालं तर जूल ऑर म्हणतो मी जूल पर मीटर स्क्वेअर सेकंड. चालेल का बघा. सो जूल पर मीटर स्क्वेअर सेकंड किंवा वॅट पर मीटर स्क्वेअर. आणि हे तुम्ही सीजेच्या बाबतीत सुद्धा असं सांगू शकता, काही हरकत नाही. ओके. सो डायमेन्शन्स कसे डिफाईन करायचे. डायमेन्शन्स एनर्जीचं डायमेन्शन अपॉन एरियाचं डायमेन्शन आणि टाईमचं डायमेन्शन. एनर्जी म्हणजेच काय वर्क, वर्क म्हणजेच काय फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्सचं काय असतं 1 - 2, पण फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणजे त्यामुळे लेंथ किती होणार 2 होणार. अपॉन लेंथ किती 2 आणि अपॉन इंटू टाईम किती 1. सो 2 ला 2 तर जाईल. सो लेंथ किती येणार आहे 0 येणार आहे. मास तर 1 येणार आहे. हा इकडे वरती आला तर हे -3. सो लेंथ 0, मास 1 अँड टाइम -3 इज द डायमेन्शन. आणि कसाला डायमेन्शन ते मी लिहिले इन डिटेल. ओके. सो एनर्जी अपॉन एरिया आणि इंटू टाइम. सो दिस इज नथिंग बट द इमिसिव्ह पॉवर. हेच अर्ग पर सेंटीमीटर स्क्वेअर सेकंड सुद्धा म्हटलं तरी चालेल. सिंपल सीजीएस मध्ये जर सांगायचं झालं तर समजतंय. सो दिस इज वन ऑफ द डेफिनेशन ऑफ द इमिसिव्ह पॉवर. ओके. चला आता ह्या इमिसिव्ह पॉवरवरनं आपण कोइफिशियंट ऑफ द इमिशन जो की स्मॉल ई म्हटलं जातं तो बघूया आणि त्याच्यानंतर मग किर्चॉफ्स लॉचा स्टडी करू. चला लिहून घ्या इथपर्यंत. सो दिस इज द डेफिनेशन. ही एक 2 मार्कला वगैरे आपल्याला येऊ शकते. सो कोइफिशियंट ऑफ इमिशन अशी लिहितो बघा मी डेफिनेशन. कोइफिशियंट ऑफ इमिशन ज्याला इमिसिव्हिटी असं सुद्धा म्हटलं जातं. स्मॉल ई बघा. कोइफिशियंट ऑफ इमिशन म्हणजेच इमिसिव्हिटी असं म्हटलं जातं स्मॉल ई. आता हा एक प्रकारचा रेशोच आहे. जसा स्मॉल ए स्मॉल आर स्मॉल टी होतं ना तसा हा रेशो आहे. फक्त त्या तिघांमध्ये आणि याच्यामध्ये फरक काय बघा. त्याच्यामध्ये काय म्हटलं होतं की आपण जेवढे आपण हीट इन्सिडेंट करतो त्यापैकी किती हीट ॲब्झॉर्ब झाली होती, किती हीट रिफ्लेक्ट झाली होती आणि किती ट्रान्समिट झाली होती हे फाइंड आउट करायचो ART मध्ये. पण याच्यामध्ये असं नाही होत. इमिसिव्हिटी किंवा इमिशन जे आहे ते काय सांगितलं जातं. आता इमिशन कोइफिशियंट ऑफ इमिशन म्हणजे नक्की काय तर याच्यामध्ये 2 वेगवेगळ्या बॉडीज घेतल्या जातात. मग 2 वेगळ्या बॉडीज म्हणजे काय. एक आपली ऑर्डिनरी बॉडी असं म्हणूया आपण आणि एक परफेक्ट ब्लॅक बॉडी म्हणूया. बघा एक ऑर्डिनरी बॉडी म्हणूया आणि एक परफेक्ट ब्लॅक बॉडी म्हणूया. तर ह्या दोघांचा रेशो घेतला जातो आणि त्याला म्हटलं जातं कोइफिशियंट ऑफ इमिशन. ओके. सो दोघांच्या रेशोमध्ये जो ऑर्डिनरी बॉडीचा इमिसिव्ह पॉवर आहे टू द परफेक्ट ब्लॅक बॉडीची इमिसिव्ह पॉवर आहे. ह्या दोघांचा रेशो घेतला जातो आणि त्याला सांगितलं जातं कोइफिशियंट ऑफ द इमिशन और इट इज सिम्पली कॉल्ड ॲज द इमिसिव्हिटी. सो द रेशो ऑफ इमिसिव्ह पॉवर ऑफ ए बॉडी द रेशो ऑफ इमिसिव्ह पॉवर ऑफ द ऑर्डिनरी बॉडी असं म्हणूया आपण. ऑफ द ऑर्डिनरी बॉडी ज्याला मी फक्त ई म्हणतो जो की मगाशी आपण डेफिनेशन बघितली टू द इमिसिव्ह पॉवर ऑफ परफेक्टली ब्लॅक बॉडी ज्याला आपण EB म्हणूया is called as the coefficient of emission. So therefore small e काय येईल सांगा E upon EB. So this is the small e is equal to capital E upon EB. Okay. So ordinary बॉडीची इमिसिव्ह पॉवर आणि परफेक्ट ब्लॅक बॉडीची इमिसिव्ह पॉवर ह्या दोघांच्या मध्ये रिलेशन बघितलं किंवा ह्या दोघांच्या मध्ये रेशो लिहिला आणि त्या रेशोलाच काय म्हटलं कोइफिशियंट ऑफ इमिशन किंवा इमिसिव्हिटी म्हटलं. आता आपण कन्सिडर करूया 3 बॉडीज घेऊया. एक परफेक्ट ब्लॅक बॉडी घेऊया, एक ऑर्डिनरी बॉडी घेऊया. आता ॲक्च्युली हा जो रेशो आहे तो कशाच्या मध्ये असतो बघा. सिन्स 0 ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू E लेस दॅन ऑर इक्वल टू 1 म्हणजे हा जो E आहे तो साहजिकच आपल्याला 0 आणि 1च्या मध्ये मिळणार आहे. ओके.
So first of all we will see the perfectly black body. So for perfect black body, म्हणजे थोडक्यात वरचा ई आहे तो काय तयार होणार आहे, ई बी तयार होणार आहे. ई इज इक्वल टू ई बी, दॅट इज. सो परफेक्ट ब्लॅक बॉडीसाठी ई कसा असेल, 1 असेल, कारण ही ऑर्डिनरी बॉडी जी आहे त्याला आपण ब्लॅक बॉडी म्हणूया. सो ब्लॅक बॉडीची इमिसिव्ह पॉवर आणि डिवायडेड बाय ऑलरेडी ब्लॅक बॉडीची इमिसिव्ह पॉवर कशी असेल, सेम असेल. मग काय आलं, ई इज इक्वल टू 1. फॉर परफेक्ट रिफ्लेक्टर म्हणतो मी, फॉर परफेक्ट रिफ्लेक्टर, रिफ्लेक्शन करणारी बॉडी म्हणूया. आता मला सांगा परफेक्ट रिफ्लेक्टर म्हणजे ब्लॅक बॉडीच्या बरोबर अपोजिट झाला ना. सो परफेक्ट रिफ्लेक्टरसाठी ई किती येईल, 0 येईल. बघा लक्षात येते का. सो परफेक्ट रिफ्लेक्टरमध्ये काय होणार आहे, तर ह्या दोघांमध्ये जर कंपॅरिझन केलं तर परफेक्ट ब्लॅक बॉडीची इमिसिव्ह पॉवर कशी आहे, 0 आहे, 0. ठीक आहे. आणि जर रिफ्लेक्टर म्हटला तर तो रिफ्लेक्ट करतोय ना, म्हणजे इमिशन करतोय, तो इमिशन जास्त करतोय. ठीक आहे. सो इमिशन जर जास्त करत असेल तर आपल्याला हा रेशो मिळणार नाही, म्हणून हा रेशो काय सांगितलं, 1 सांगितलं, सॉरी 0 सांगितलं. लक्षात येते का बघा. म्हणजे थोडक्यात ऑर्डिनरी बॉडीला जर परफेक्ट रिफ्लेक्टर कन्सिडर केलं तर कोएफिशियंट ऑफ इमिशन 0, इमिसिव्हिटी तिथं काय होणार आहे, 0 होणार आहे. नेक्स्ट, फॉर ऑर्डिनरी बॉडी, फॉर ऑर्डिनरी बॉडी हा जो ई आहे तो काय होईल, साहजिकच 0 पेक्षा जास्त आणि 1 पेक्षा कमी होईल, कारण इथं आपण असं म्हटलेलं आहे ना. सो 0 पेक्षा जास्त आणि 1 पेक्षा कमी जर व्हॅल्यू झाली तर ती बॉडी कुठली झाली, ऑर्डिनरी बॉडी झाली असं आपण म्हणूया. म्हणजे ऑर्डिनरी बॉडीमध्ये काय होईल बघा, एक काहीतरी याची व्हॅल्यू येईल, काहीतरी ह्याची व्हॅल्यू येईल. सो दोघांचा रेशो 0 आणि 1च्या मध्ये येईल. साहजिकच हा जास्त असेल ना, ई बी जास्त, हा कमी असेल. ओके. सो दिस इज नथिंग बट द कोएफिशियंट ऑफ इमिशन. मग याच्यासाठी आपण ब्लॅक बॉडी आणि ऑर्डिनरी बॉडी या दोघांचं कंपॅरिझन करून सांगितलं. राईट डाऊन दिस वन. सो दीज आर द 3 कंडिशन्स. ओके. सो आपण ब्लॅक बॉडी आणि ऑर्डिनरी बॉडीमधलं कंपॅरिझन करून काय केलं, कोएफिशियंट ऑफ इमिशन डिफाईन केलं. थोडंसं अजून एक इथं ट्रिकी कॅल्क्युलेशन किंवा ट्रिकी स्टेप कशी आहे बघा. आता कुठलीही बॉडी जर एखादी हीट ॲब्झॉर्ब करत असेल तर तेवढीच ती काय करू शकते, बॉडी हीट इमिट करू शकते असं आपण म्हणतो. हे जर एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल मी सांगतो बघा. म्हणजे एक सिंपल एक्झाम्पल आहे बघा, अगदी समजण्यासारखं आहे. जर एखाद्या व्यक्तीकडे जास्त पैसा येत असेल तर ती व्यक्ती जास्त पैसा देऊ शकते. आता हे डिपेंड आहे प्रत्येक व्यक्तीवरती, पण नॅचरली आपण असं म्हणूया की जर तुमच्याकडे काहीतरी येत असेल तर तुम्ही देऊ शकता. कॅन वापरतो मी, देऊ शकता, यू कॅन. पण जर तुमच्याकडे काही येतच नसेल तर तुम्ही काही देऊ शकणार नाही, किंवा येत नसेल तर दिलं तर थोडंसं देऊ शकाल, फारसं देऊ शकणार नाही. अगदी नॅचरल रूल आहे ना हा. तसं जर आपण एखादी बॉडी कन्सिडर केली आणि त्या बॉडीला जर ॲब्झॉर्प्शन जास्त होत असेल तर ऑब्व्हियसली त्या बॉडीचं इमिशन सुद्धा काय होऊ शकतं, जास्त होऊ शकतं. मग मला सांगा परफेक्टली ब्लॅक बॉडी. सो परफेक्टली ब्लॅक बॉडीसाठी हीट ॲब्झॉर्ब जास्त होते. सो ब्लॅक बॉडी काय जास्त करू शकते, हीट जास्त इमिट करू शकते. थोडंसं मी एक मगाशी सेंटेन्स म्हटलं होतं बघा, थोडंसं ते मी करेक्ट करतो. मला वाटतं ते थोडंसं कन्फ्युजिंग करणारं सेंटेन्स आहे बघा. आठवत आहे का की ॲब्झॉर्प्शन आणि इमिशन अपोजिट असतात असं मी म्हटलं होतं. ॲक्च्युअल प्रॅक्टिकली जर विचार केला तर दे आर नॉट एक्झॅक्टली अपोजिट. दे आर जस्ट प्रोसेसेस. घेणं आणि देणं प्रोसेसेस आहेत. आपण त्याला इनव्हर्सली किंवा अपोजिट असं नाही म्हणू शकत. मी थोडासा प्रॅक्टिकली विचार करतो. सो जेवढी बॉडी ॲब्झॉर्ब करते हीट तेवढी ती काय करू शकते, इमिशन करू शकते. मग परफेक्टली ब्लॅक बॉडीकडे या. परफेक्टली ब्लॅक बॉडी काय करते, जास्तीत जास्त अमाऊंट ऑफ हीट काय करते, ॲब्झॉर्ब करते. म्हणजे परफेक्टली ब्लॅक बॉडीची टेंडन्सी इमिशनची सुद्धा कशी असेल, जास्त असू शकते. जेवढी घेते तेवढी ती जास्त देऊ शकते. ओके. सो त्याच्यासाठी मग लक्षात ठेवा, जर परफेक्टली ब्लॅक बॉडी असेल, ही ऑर्डिनरी बॉडी जर परफेक्ट ब्लॅक बॉडी असेल, दोघं सेम, म्हणून ई किती आला, 1 आला. परफेक्ट रिफ्लेक्टर.
म्हणजे हा परफेक्ट रिफ्लेक्टर आहे. सो ह्या केसमध्ये काय झालं की ही व्हॅल्यू कशी झाली, खूप जास्त झाली बघा. ठीक आहे, आणि ही व्हॅल्यू कशी असेल, कमीत कमी असेल, म्हणून काय आला आन्सर 0 आला असेल, 0 आलं. आणि सेम ऑर्डिनरी बॉडीसाठी ह्या दोघांच्या पर्टिक्युलर व्हॅल्यूज असणार आहेत, प्रेझेंट असणार आहेत. काहीतरी यानं इमिशन पॉवर आहे याची आणि परफेक्टली ब्लॅकची काहीतरी इमिसिव्ह पॉवर आहे. सो रेशो 1 पेक्षा कमी येईल किंवा 0 आणि 1च्या मध्ये तो रेशो व्हॅरी होईल ऑर्डिनरी बॉडीमध्ये. सो डिपेंड आहे की कुठली बॉडी आहे, टेम्परेचर किती आहे, फॅक्टर काय आहे, ह्या नेचर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती, वेवलेंथ काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती हे फॅक्टर्स डिपेंड आहेत. चला लिहून घ्या इथपर्यंत, पुढचा पॉईंट बघूया. ओके, सो नेक्स्ट पॉइंट हेडिंग लिहितो मी, किर्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन. किर्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन and its theoretical proof. आपल्याला थोडासा त्याचा theoretical proof पण दिला पाहिजे. ठीक आहे, आता सेम मगाच्यासारखं एक मॅथमॅटिकल इक्वेशन आपल्याला आधी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर ते इक्वेशन कसं लक्षात ठेवायचं, तर E/A इज इक्वल टू EB. आता हा ऑर्डिनरी बॉडीचा इमिशन आहे म्हणूया, किंवा कोएफिशियंट ऑफ इमिशन मधली इमिसिव्ह पॉवर आहे. ए म्हणजे कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन आहे आणि EB म्हणजे इमिसिव्ह पॉवर आहे, पण कोणाची, ब्लॅक बॉडीची आहे. सो हे मॅथमॅटिकल रिलेशन घेऊया, त्याचं स्टेटमेंट लिहूया. ॲट एनी गिवन टेम्परेचर, ॲट एनी गिवन टेम्परेचर the ratio of emissive power, the ratio of emissive power at any given temperature, the ratio of emissive power to the coefficient of absorption, to the coefficient of absorption is equal to emissive power of perfect black body. Emissive power of perfect black body. Okay, so that is E/A is equal to काय असेल मग, EB. So therefore E/EB काय लिहूया मग, A लिहूया. बट आत्ताच आपण बघितलं की E/EB किती लिहितो आपण, स्मॉल e लिहितो. देअरफॉर आपण काय लिहूया, A इज इक्वल टू E लिहूया. सो दिस इज द प्रूफ, और दिस इज किर्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन. ओके, आता याचा प्रूफ बघूया आपण, थेरॉटिकल प्रूफ आपण हेडिंग लिहिलेला आहे. ओके, एक इक्विलिब्रियम कॉन्स्टंट टेम्परेचर असलेलं एक इव्हॅक्युएटेड किंवा एक चेंबर घेऊया की ज्याचं टेम्परेचर जनरली कॉन्स्टंट आहे आणि त्याच्यामध्ये 2 बॉडीज आहेत. एक बॉडी O आहे आणि एक बॉडी परफेक्टली ब्लॅक आहे. ओके, सो लेट अस कन्सिडर दिस 2 बॉडीज. एका बॉडीला आपण O म्हणूया आणि एका बॉडीला आपण B म्हणूया. सो हीट ॲब्सॉर्प्शन, हीट इमिशन होते असं दाखवायचं आपण. ठीक आहे, युनिफॉर्म टेम्परेचर एनक्लोजर आहे हा. टेम्परेचर कसं असेल, सेम कॉन्स्टंट टेम्परेचर, युनिफॉर्म टेम्परेचर एनक्लोजर. ओके, एक थेरॉटिकल प्रूफ बघतो आपण त्याच्यासाठी. दिस इज द टेम्परेचर दॅट इज युनिफॉर्म टेम्परेचर. लेट अस कन्सिडर. ओके, सम स्टॅटिस्टिक्स वी विल डिफाइन. लेट E म्हणजे काय असतं, इमिसिव्ह पॉवर. आता कुणाची असेल, O ची असेल ना. EB म्हणजे काय म्हणूया, इमिसिव्ह पॉवर. कुणाची म्हणूया, ऑफ B म्हणजे काय, परफेक्टली ब्लॅक बॉडी. A काय लिहूया, कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन ऑफ O चा डिफाइन करूया, ॲज वेल ॲज स्मॉल e डिफाइन करूया,
कोइफिशियंट ऑफ इमिशन कोणाचा ओचाच डिफाइन करूया. सो लेट अस कन्सिडर EB, देन Q रॅडियंट एनर्जी इन्सिडंट पर युनिट टाइम. Qला म्हणूया रॅडियंट एनर्जी इन्सिडंट पर युनिट टाइम पर युनिट एरिया मग असे बघितले ना आपण ही डेफिनेशन बघितलं. चला हे मी इकडचं थोडंसं रफ करतो. सो वी हॅव टू प्रूव्ह दिस A इज इक्वल टू E. बघा एक एक सेंटेन्स माझ्या पद्धतीनंच माझ्याबरोबरच लिहून घ्या. सगळं एक्सप्लेन करतो मी वन बाय वन. द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड per unit area per unit time per unit time of O is बघा of O is equal to A into Q. आता A into Q का आलं बघा, कारण O बॉडीचा कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन A आहे आणि Q ही काय केलेली आहे त्याच्यावरती हीट इन्सिडेंट केलेला आहे. सो त्याचा जो काही ॲब्सॉर्प्शन असेल तो आणि जी काय हीट इन्सिडेंट केली आहे म्हणजे हा थोडक्यात काय आला बघा, आपण म्हणूया QA आला बघा. थोडक्यात आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं QA, कारण A म्हणजे काय असतं QA अपॉन Q, Qला Q कॅन्सल होईल सो QA झाला थोडक्यात. सो A इंटू Q इज द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड per unit area per unit time of body O. Similarly quantity of heat energy emitted, आता हे ॲब्सॉर्ब झाली तशीच बघा आपल्याला कंडिशन कळते का बघा, पहिल्यांदा O साठी लिहायचं आणि पुन्हा B साठी लिहायचं. मी हवं तर हे पण रब करतो नंतर, हे आधी लिहून घ्या. द क्वांटिटी ऑफ हीट इमिटेड म्हणतो मी फक्त डायरेक्ट, इमिटेड बाय द क्वांटिटी ऑफ हीट इमिटेड बाय O इज किती E म्हणूया. लेट अस कन्सिडर इक्वेशन 1 इक्वेशन 2. चला हे झालं O साठी. आता आपण असंच ब्लॅक बॉडीसाठी डिफाईन करू. सो वी विल डिफाईन फॉर द ब्लॅक बॉडी. आता ब्लॅक बॉडीसाठी फरक काय पडणार आहे, इथं फरक पडणार आहे बघा. ओके, सो कोएफिशिएंट ऑफ ॲब्सॉर्प्शनमध्ये क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड, फक्त एवढंच म्हणतो. हे सेंटेन्स रिपीट करतोय मी. द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड बाय B इज इक्वल टू फक्त Q ना, कारण A किती असतो, A1 असतो ना ब्लॅक बॉडीसाठी. सेम आता हे सेंटेन्स मी रिपीट करतो. द क्वांटिटी ऑफ हीट इमिटेड बाय B ला काय असेल, EB असेल. चालेल का बघा. सो पहिल्यांदा आपण O साठी लिहिलं, नंतर B साठी लिहिलं. ठीक आहे. सो क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब, क्वांटिटी ऑफ हीट इमिटेड, अशा टाईपमध्ये आपण डिफाईन केलं. नेक्स्ट आपण कन्सिडर करूया इक्वेशन 1 2 3 4. आता 1 आणि 2 कशासाठी आहेत तर बॉडी O साठी आहेत आणि इक्वेशन 3 आणि 4 कशासाठी आहेत तर बॉडी B साठी आहेत. सो इक्वेशन 1 आपण थोडंसं रिअरेंज करू. So therefore we can rearrange the equation 1 and we can write E is equal to QA, therefore Q is equal to E upon A म्हणूया आपण. चालेल. ओके. and for black body we will write EB is equal to Q, so Q is equal to EB. इथं फक्त A येणार नाहीये, बरोबर. सो ह्याला नाव देऊया पुन्हा, हे 5 आणि 6 म्हणूया. सो आता पुन्हा 5 आणि 6 प्रमाणे Q जर सेम असेल तर असं लिहूया आपण. therefore E upon A is equal to EB and therefore E upon EB is equal to A म्हणूया. बट E upon EB किती असतं, स्मॉल E असतं. सो स्मॉल E is equal to स्मॉल A. सो दिस इज अ सिंपल प्रूफ. ओके, म्हणजे आपल्याला स्मॉल A आणि स्मॉल E जस्ट काय करायचं आहे, इक्वल दाखवायचं आहे. आणि हा किर्चॉफ्स लॉ इथं सांगितला जातो.
बघा लक्षात आलं का? सो दिस इज नथिंग बट द किर्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन. ओके ठीक, राइट डाउन दिस वन. चलो राइट डाउन नेक्स्ट हेडिंग, स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन, आता हा एक थेरॉटिकल पॉईंट आहे, ग्राफ आहे, ग्राफचं एक्सप्लेनेशन बघायचं आहे म्हणून मी आधी ग्राफ ड्रॉ करून घेतलेला आहे आणि तुम्हाला फक्त आता मी एक्सप्लेनेशन याचं देणार आहे. सो स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन, व्हॉट इज दिस? एकतर साहजिकच कंडिशन ब्लॅक बॉडीसाठी घेतलेली आहे आणि त्याचं स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन सांगितलेलं आहे. आता स्पेक्ट्रल हा शब्द कसा आला, तर मी म्हटलं तुम्हाला स्पेक्ट्रम असतो, स्पेक्ट्रम की ज्याच्यावरती फ्रिक्वेन्सीज, वेवलेंथ अशा असलेल्या वेगवेगळ्या वेवचं रिप्रेझेंटेशन असतं. सो आपण हे रॅडिएशनमध्ये म्हणजे हीट एनर्जी बघतोय आपण. ओके, सो ती रॅडिएट होते याचा अर्थ त्याला फ्रिक्वेन्सी आहे, त्याला वेवलेंथ आहे. मग त्याची वेवलेंथ कॅल्क्युलेशन किंवा वेवलेंथ रिलेशन इथं घेतलेले आहे. म्हणून एक्स ॲक्सिसवरती कोण आहे बघा, वेवलेंथ आहे. म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की हीट रॅडिएशन जी आहे किंवा रॅडिएट होणारी हीट आहे त्याची वेवलेंथ आपण व्हॅरी करायची आहे. म्हणून एक्स ॲक्सिसवरती आपण काय करतो, वेवलेंथ रिप्रेझेंट करतो. सो वी कॅन व्हॅरी द वेवलेंथ विथ रिस्पेक्ट टू एक्स ॲक्सिस. ओके, आणि ती वेवलेंथ इथं जनरली कशी घेतलेली आहे, नॅनोमीटर घेतलेली आहे. सो मग सुरुवातीला काय होतं, नंतर काय होतं, नंतर काय होतं, नंतर काय होतं, नंतर काय होतं, हे लक्षात येतं ह्या ग्राफवरनं. आता ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर हा ग्राफ घ्यायचा आहे. म्हणजे टोटल मी 4 कंडिशन्स दाखवल्या आहेत टेम्परेचरच्या. ओके, व्हॅरी काय करायचं आहे, वेवलेंथ, आणि चेक काय करायचं आहे, रॅडियंट पॉवर चेक करायची. आता रॅडियंट पॉवर म्हणजे काय, मगाशी आपण एक डेफिनेशन बघितली होती बघा, Q/80 म्हणूया. सो अमाऊंट ऑफ हीट रॅडिएटेड विथ रिस्पेक्ट टू एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम किंवा पर युनिट एरिया पर युनिट टाइम एक बघितली होती डेफिनेशन. ती म्हणजे थोडक्यात काय तर रॅडियंट पॉवर आहे, ज्याला की आपण ई म्हणलं होतं किंवा त्याला आपण कॅपिटल आर म्हणा म्हटलं होतं मी. सो Q/80 मगाचं आठवतंय का बघा, तर ते Q/80 म्हणजेच काय आहे, रॅडियंट पॉवर आहे. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन ऑफ ब्लॅक बॉडी मधलं पहिलं सेंटेन्स तुम्ही काय लिहावं, तर इट इज द ग्राफ ऑफ वेवलेंथ ऑफ हीट रॅडिएशन विथ रिस्पेक्ट टू रॅडियंट पॉवर. फर्स्ट सेंटेन्स असेल इट इज द ग्राफ ऑफ वेवलेंथ ऑफ हीट रॅडिएशन विथ रिस्पेक्ट टू द रॅडियंट पॉवर. दुसरं वाक्य हवं तर असेल, या रॅडियंट पॉवर इज नथिंग बट द अमाऊंट ऑफ हीट इमिटेड पर युनिट एरिया पर युनिट टाइम. ती त्याची डेफिनेशन लिहून ठेवा रॅडियंट पॉवरची. ओके, आता बघा यातला कुठलाही पहिला ग्राफ कन्सिडर करूया. 4 ग्राफ आहेत ना टोटल याच्यामध्ये ॲक्च्युली, किंवा 4 रिलेशन्स आहेत असं आपण म्हणूया. त्यातलं पहिलं रिलेशन हे घेऊया. ओके, सो पहिलं रिलेशन म्हणजे काय की ज्याचं टेम्परेचर मॅक्सिमम आहे. सो इट इज नियर अबाउट 5500 केल्विन. एक टेम्परेचर घेतलं आणि त्या टेम्परेचरला ग्राफचं रिलेशन काय सांगितलं, तर जशी आपण वेवलेंथ इन्क्रीज करतो तशी रॅडियंट पॉवर पण काय होत जाणार आहे, इन्क्रीज होत जाणार आहे. पण कुठपर्यंत, इथपर्यंत. सो दिस इज व्हॉट, दिस इज द मॅक्सिमम वेवलेंथ. सो वी कॅन से दॅट द लॅम्बडा मॅक्स. ओके, पण एका पर्टिक्युलर लिमिट नंतर मात्र ती पॉवर काय होणार आहे, कमी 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 होत जाणार आहे. म्हणजे या पॉईंट नंतर जरी वेवलेंथ वाढली तरी पॉवर काय होते, कमी कमी होते. सो दिस इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द वेवलेंथ अँड रॅडियंट पॉवर किंवा रिलेशन बिटवीन द वेवलेंथ अँड रॅडियंट पॉवर. हेच आता समजा टेम्परेचर आपण कमी कन्सिडर करूया, तर टेम्परेचर साहजिकच कमी केलं तर पॉवर पण काय होणार आहे, कमी होणार. म्हणजे ही जी लॅम्बडा मॅक्स होती ती इथं आली बघा. सो ही व्हॅल्यू खाली आली, ग्राफ तोच मिळाला आहे. सिमिलरली जर पुन्हा टेम्परेचर कमी घेतलं तर पुन्हा ग्राफ तोच मिळणार आहे, फक्त पुन्हा खाली येणार आहे. ओके, सो आपल्याला हा एक बँड मिळत चालेल बघा. दिस इज वन ऑफ द बँड. ह्यातला इथं परफेक्ट बँड दिसतोय आणि ह्या बँडला काय म्हटलं जातं, व्हिजिबल. व्हिजिबलचा अर्थ काय आहे की इथं जी वेवलेंथ असेल ती वेवलेंथ आपल्याला व्हिजिबल आहे. तुम्ही स्पेक्ट्रम एकदा चेक करून बघा. सिंपल इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असं टाका शब्द, तुम्हाला एक डायग्राम मिळेल, त्याच्यामधलं व्हिजिबल बघून घ्या, व्हिजिबल. सो ही जी रेंज आहे, वेवलेंथची रेंज आहे ती व्हिजिबल म्हटली जाते. जी की रेनबोची रेंज आपण व्हिजिबल घेतो बघा. ठीक आहे, रेनबो दिसतो ना आपल्याला, विबगॉइड जो आहे तो दिसतो आपल्याला. सो त्याला व्हिजिबल म्हणलेलं, म्हणून हा शब्द इथं काय लिहिला, व्हिजिबल लिहिला. म्हणजे व्हिजिबल बघण्यासाठी जर व्हिजिबल जर पाहिजे असेल तर आपल्याला आपण नियर अबाउट एवढ्या टेम्परेचरची कंडिशन ह्या दोघांची कन्सिडर केली पाहिजे. सिंपल असं आहे, लक्षात आलं. सो दिस इज नथिंग बट द स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्यूशन. एक सेंटेन्स लिहितो मी, द रेट ऑफ इमिशन पर युनिट एरिया, द रेट ऑफ इमिशन पर युनिट एरिया पर युनिट टाइम, पर युनिट एरिया पर युनिट टाइम ऑफ ए किंवा इज
defined as the function of is defined as the function of what wavelength, function of wavelength of the emitted radiation, of the emitted radiation. ओके, सो एक पहिलं महत्त्वाचं सेंटेन्स हे लिहा, नंतर ग्राफ ड्रॉ करा आणि एक मी 2 सेंटेन्सेस सांगतोय ते फक्त तुम्ही लिहा. ॲज वेवलेंथ इन्क्रीजेस फॉर ए पर्टिक्युलर टेम्परेचर द radiant power also increases, but after maximum wavelength the radiant power decreases with respect to the wavelength. जे मी आत्ता बोललो ते सेंटेन्स फक्त एकदा ह्याच्या खाली लिहा. बस तेवढे एक सेंटेन्स जर लिहिलं तरी चालेल. सेम तेच सेंटेन्स याच्यासाठी लागू होतोय, फक्त त्याच्यात फरक काय तर रॅडियंट पॉवर जी आहे ती काय होत चालली आहे, कमी होत चालली आहे जसं जसं टेम्परेचर कमी होतंय तसं. त्यामुळं हा स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन सांगतो ब्लॅक बॉडीशी कंपेअर करता वेगवेगळ्या टेम्परेचर्सना. मग आपण टोटल जवळपास 4 टेम्परेचर्स घेऊन बघितलं आणि 4 टेम्परेचरचं रिलेशन डिफाईन केलं की वेवलेंथ वाढली तर रॅडियंट पॉवर काय होते. सो याला म्हटलं जातं स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ द ब्लॅक बॉडी रॅडिएशन. चला लिहून घ्या इथपर्यंत. राईट डाऊन नेक्स्ट हेडिंग वेन डिस्प्लेसमेंट लॉ. आता हा जो लॉ आहे तो वेवलेंथ आणि टेम्परेचरमध्ये इनव्हर्सली प्रोपोर्शनल रिलेशन सांगणारा लॉ आहे. म्हणजे मी हवं तर पहिल्यांदा मॅथमॅटिकल स्टेटमेंट लिहितो, लॅम्बडा मॅक्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. आता हे कसं येतं बघा, किंवा याचा काय रिझन आहे. मगाशी आपण इकडं वेवलेंथ असते आणि इकडं पॉवर असते, इमिसिव्ह पॉवर असं म्हटलं, सॉरी रॅडियंट पॉवर म्हटलं, RP लिहितो आणि आपल्याला ग्राफ हा असा मिळाला होता. याला आपण लॅम्बडा मॅक्स डिफाईन केलं होतं. म्हणजे लॅम्बडा मॅक्स का, लॅम्बडा मॅक्स नाही आहे, लॅम्बडा एक अशी वेवलेंथ आहे की ज्याला रॅडियंट पॉवर कशी आहे मॅक्सिमम आहे, म्हणून त्याला लॅम्बडा मॅक्स म्हटलेलं आहे. मग पुन्हा लॅम्बडा जरी इन्क्रीज झाला तर रॅडियंट पॉवर डिक्रीज होते, त्यामुळे पुढच्या वेवलेंथ घेतलेली नाही, त्यामुळे ही वेवलेंथ महत्त्वाची आहे. सो मला सांगा या वेवलेंथच्या पुढे जर आपण ग्राफ कन्सिडर केला तर रॅडियंट पॉवर आणि वेवलेंथमध्ये कसं रिलेशन मिळतंय, इनव्हर्सली रिलेशन मिळते. हे दोघं अपोजिट आहेत. पण रॅडियंट पॉवर आणि टेम्परेचर हे जनरली कसे असतात, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात ना, म्हणून टेम्परेचर आणि वेवलेंथमध्ये रिलेशन कसं मिळेल, इनव्हर्सली मिळेल. म्हणून हा ग्राफ असा सॅटिस्फाय होतो. ओके, सो लॅम्बडा मॅक्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर, दॅट इज लॅम्बडा मॅक्स इज इक्वल टू बी अपॉन टेम्परेचर म्हटलं जातं. देअरफॉर बी इज इक्वल टू वेन कॉन्स्टंट्स, वेन्स कॉन्स्टंट असं म्हटलं जातं बीला. बघा एक कॉन्स्टंट घेतला ना, सो हाच आपण लॅम्बडा मॅक्स इंटू टेम्परेचर असं सुद्धा लिहू शकतो. सो दिस इज द फॉर्म्युला यूज टू कॅल्क्युलेट द टेम्परेचर. सो वेन कॉन्स्टंट अँड इट्स व्हॅल्यू इज 2.897 इंटू 10⁻³ 2.89 इंटू 10⁻³ मीटर सेकंड केल्विन म्हणूया, टेम्परेचर आहे ना. So this is the value of B. B is nothing but what, Wein constant. So we will write the statement first of all. ग्राफचं रिलेशन समजलं का बघा मी काय एक्सप्लेन केलं ते. The wavelength for which emissive power कशी आहे, emissive power of a black body is maximum. The wavelength for which emissive, बघा हे मॅक्सिमम आहे ना, emissive power of a black body, हे ब्लॅक बॉडीसाठीच बघितलं ना ग्राफ आपण, ब्लॅक बॉडी इज मॅक्सिमम. बघा द वेवलेंथ फॉर विच emissive power of a black body is maximum is inversely proportional to the absolute temperature. बरोबर आहे बघा, इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द ॲब्सोल्यूट टेम्परेचर ऑफ द ब्लॅक बॉडी, चला लिहून घ्या सगळं. स्टेटमेंट हवं तर पहिल्यांदा लिहा, नंतर हे लिहा, किंवा कसंही लिहा, मी सांगितलं त्या पद्धतीने लिहिलं तरी सुद्धा चालेल. सो दिस इज नथिंग बट द
वेन डिस्प्लेसमेंट लॉ. सो वेन डिस्प्लेसमेंट लॉ गिव्स द रिलेशनशिप बिटवीन वेवलेंथ अँड द ॲब्सोल्यूट टेम्परेचर. बघा, सो याच्यामध्ये किर्चॉफ्स लॉ आपण बघितला किंवा इमिसिव्ह पॉवर बघितली, हीट एक्सचेंज काय होतं हे बघितलं, आणि हा वेन डिस्प्लेसमेंट लॉ. सो याच्या रिलेटेड एक 2-3 न्यूमरिकल्स आहेत, टेक्स्टबुकमधले आहेत अनसॉल्ड, ती आपण बघूया. चला, इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. काही शंका असतील तर तशा विचारा, लिहून घ्या. ओके, राईट डाऊन न्यूमेरिकल. द इमिसिव्ह पॉवर ऑफ ए स्पेअर ऑफ एरिया 0.02 मीटर स्क्वेअर इज 0.5 किलो कॅलरी per second per meter square. What is the amount of heat radiated by the spherical surface in 20 seconds? सिंपल क्वेश्चन आहे, 2 मार्कचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन पहिल्यांदा लिहून घ्या, टेक्स्टबुक मधला अनसॉल्व्ड आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल कॅपिटल ई किंवा ज्याला आपण कॅपिटल आर म्हणतो तो दिलेला आहे, काही नोटेशन यूज करा. 0.5 किलो कॅलरी, 0.5 किलो कॅलरी पर सेकंड मीटर स्क्वेअर असं म्हणूया आपण. ओके, सो वी कॅन कन्वर्ट दिस इनटू सिंपल कॅलरी किंवा आहे तसं ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. देन टाइम इज 20 सेकंड, एरिया इज 0.02 मीटर स्क्वेअर. नेक्स्ट, आता जूल कॅलरी इथे कन्वर्जन केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, बुकमध्ये ॲक्च्युली आहे तसंच ठेवलेलं आहे. सो ई इज इक्वल टू क्यू अपॉन ई टी, क्यू अपॉन ए टी. सो आपल्याला फाइंड काय करायचं आहे, क्यू फाइंड करायचं आहे. सो देअरफॉर क्यू इज इक्वल टू काय येणार फॉर्म्युला, ई ए टी. सिंपल आहे बघा. सो ई डायरेक्ट पुट करा, 0.5 किलो कॅलरीज ठेवा, आन्सर किलो कॅलरीमध्येच मिळेल आपल्याला. आणि ए is what 0.02 and t is what 20. Okay, so it becomes 0.2 किलो कॅलरी, किंवा हे कॅलरीमध्ये लिहायचं झालं तर आपण हे किलो कन्वर्जन करून सुद्धा लिहू शकतो. सिंपल आहे, 2 मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. चला नेक्स्ट, पुढचाही टेक्स्टबुकमधलाच घेऊया, अनसॉल्व्ड. Find the temperature of a black body if its spectrum has a peak at lambda max 700 nanometer visible, lambda max 3 centimeter microwave region and lambda max 3 meter FM radio waves. म्हणजे प्रत्येक वेवची वेगवेगळी वेवलेंथ असते ना, सो त्या वेवलेंथ इथं सांगितलेल्या आहेत. एक विजिबल सांगितले, मायक्रोवेव्ह सांगितले आणि FM रेडिओचे सांगितलेले आहे. आणि ह्या तिन्ही केसेसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, टेम्परेचर फाइंड आउट करायचं आहे. ब्रॅकेटमध्ये टेक वेन्स कॉन्स्टंट 2.89 इंटू 10⁻³ मीटर केल्विन असं सांगितलेलं आहे, जो की आपण मगाशी वेन डिस्प्लेसमेंट बघितला. चला, तर पहिली लॅम्बडा मॅक्स दिलेला आहे 700 नॅनोमीटर. सो फर्स्ट लॅम्बडा मॅक्स 700 नॅनोमीटर. सो इट बिकम्स 700 इंटू 10⁻⁹ मीटर असं केलं तरी सुद्धा चालेल. लॅम्बडा मॅक्स 3 सेंटीमीटर म्हणलेला आहे. दुसरी वेवलेंथ जी दिलेली आहे ती 3 सेंटीमीटर. सो 3 इंटू 10⁻⁻² मीटर करूया. आणि तिसरी जी वेवलेंथ दिलेली आहे ती आहे 3 मीटर. सो लॅम्बडा मॅक्स 3 इज इक्वल टू 3 मीटर. नो नीड टू कन्वर्ट इन अनदर फॉर्म. बी दिलेला आहे 2.897 किंवा 2.89 घेतलं तरी चालेल, इंटू 10⁻³ मीटर केल्विन. वेन कॉन्स्टंट आहे ना, आणि आपल्याला फाइंड करायचं आहे टेम्परेचर, सगळ्यांची टेम्परेचर. सो T1 क्वेश्चन मार्क, T2 क्वेश्चन मार्क, T3 क्वेश्चन मार्क. 3 टेम्परेचर्स आपल्याला फाइंड करायचे आहेत. आपला लॉ काय होता, लॅम्बडा मॅक्स इज इक्वल टू बी इंटू टी, बी अपॉन टी होता. सो देअरफॉर बी इज इक्वल टू लॅम्बडा मॅक्स इंटू टी. सॉरी, आता टी पाहिजे ना. सो टी इज इक्वल टू वॉट, बी अपॉन लॅम्बडा मॅक्स. जो फॉर्म्युला पाहिजे तो आपण कन्वर्ट करून घेऊया, चालेल का बघा. सो बी अपॉन लॅम्बडा मॅक्स. मग आता सेम हा फॉर्म्युला मी हे रब करतो इकडचं बघा. सो हा फॉर्म्युला आता 3 कंडिशनसाठी तयार करायचा आहे. सो 3 कंडिशन्स म्हणजे कुठल्या कुठल्या, T1, T2 आणि T3. सो T1 साठी काय तयार होणार. सो देअरफॉर फर्स्ट पॉइंट T1 इज इक्वल टू बी अपॉन
लॅम्बडा मॅक्स 1. सो बी किती घ्यायचा 2.897 इंटू 10⁻³ अपॉन लॅम्बडा मॅक्स 1 700 इंटू 10⁻⁻⁷. जस्ट हे सॉल्व करा, तुम्हाला केल्विनमध्ये टेम्परेचर मिळेल. सो याचं 4138. हे मात्र तुम्ही सॉल्व करा, बरेच जण सॉल्व करत नाही आहेत बघा. सो दिस इज युअर होमवर्क टास्क. सो यू हॅव टू सॉल्व युअर सेल्फ. सो हे बी अपॉन लॅम्बडा मॅक्स 2 होणार आहे. सो बी पुन्हा घ्या 2.897 इंटू 10⁻³ आणि अपॉन लॅम्बडा मॅक्स 2 घ्या 3 इंटू 10⁻². सो सॉल्व दिस, यू विल गेट T2. मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर्स देतोय 0.0966. ठीक आहे. and third is what T3, that is B upon lambda max 3. so B again 2.897 into 10⁻³ and lambda max 3 is what 3. so you can solve this and you will get the T3. so T3 0.966 into 10⁻³ Kelvin. बघा तिन्ही टेम्परेचरच्या व्हॅल्यू आपण काय केलं, जस्ट वेन ब्रीथचा यूज करून फाइंड केलं. चलो राइट डाउन दिस वन. ओके, राइट डाउन नेक्स्ट क्वेश्चन. Earth's mean temperature can be assumed to be 280 Kelvin. So how will the curve of black body radiation look like for this temperature? Find out lambda max. In which part of the electromagnetic spectrum does this value lie? आता ॲक्च्युअल याच्यामध्ये पहिल्यांदा लॅम्बडा मॅक्स फाइंड करायचा. तो कसा फाइंड करायचा आत्ताच आपण बघितलेला आहे. बघा गिवन काय आहे की T इज इक्वल टू 280 केल्विन, देन B इज इक्वल टू 2.897 इंटू 10⁻³ मीटर केल्विन. ओके, ही बीची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे आणि विचारलं आहे की लॅम्बडा मॅक्स. आता आपण लॅम्बडा मॅक्स याच्यावरून सिंपल फाइंड करतोय, मग अशी जसा फाइंड केलेला आहे तसा. सो लॅम्बडा मॅक्स इज इक्वल टू B अपॉन टेम्परेचर ना. So B is 2.897 into 10⁻³ and upon temperature 280 Kelvin. सो आपल्याला ही लॅम्बडा मॅक्सची व्हॅल्यू मिळते. सो आता हे तुम्ही सॉल्व करा, मी डायरेक्ट व्हॅल्यू देतो हवं तर. सो इट बिकम्स 1.035 इंटू 10⁻⁵ मीटर, कारण वेवलेंथ आहे ना. ओके, सो विचारलंय की ही वेवलेंथ कुठल्या रिजनमध्ये येते. आता ह्याच्यासाठी जनरली तो जो मी स्पेक्ट्रम म्हणलं होतं तो स्पेक्ट्रम माहीत असला पाहिजे. तर ही जी वेवलेंथची व्हॅल्यू आहे ती मायक्रोवेव्ह रिजनमध्ये येते. ओके, दिस व्हॅल्यू ऑफ वेवलेंथ is belongs to microwave region. okay, in electromagnetic spectrum. म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये मायक्रोवेव्ह रिजन मध्ये ही जवळपास व्हॅल्यू सापडते. ओके, सो ग्राफ मग कसा येणार आपला, इकडं आहे वेवलेंथ, ही आहे रॅडियंट पॉवर. जनरली वेवलेंथ कमीत कमी आहे ना, सो आपला ग्राफ हा असा असतो ना. सो दिस इज व्हॉट, this is lambda max. okay, so lambda max is equal to 1.035 into 10⁻⁵ मीटर. इकडे मीटर म्हणूया. सो हा जो बँड मिळणार आहे ना, आता बँड याला म्हणूया मायक्रोवेव्ह रिजन. मायक्रोवेव्ह रिजन. इकडे इन्फ्रा असतो ना, इन्फ्रारेड रिजन म्हणतो मी. म्हणजे बाजूचे रिजन दाखवायची काही गरज नाही, आपल्याला मेन मायक्रोवेव्ह रिजन पाहिजे. सो हा ग्राफ ही ड्रॉ करा असा क्वेश्चन विचारलेला आहे. सो ग्राफ मग आपण जसा ब्लॅक बॉडी रेडिएशनचा जो ग्राफ बघितलेला होता अगदी त्याच पद्धतीने आपण काय केलं, इथं असा ग्राफ ड्रॉ करू शकतो. बघा मग ह्याच्यामध्ये काय केलं, पहिल्यांदा आपण जो लॅम्बडा मॅक्स आहे तो फाइंड केला. त्याच्यासाठी आपण वेन डिस्प्लेसमेंट फॉर्म्युला जो आहे तो इथे यूज केला आणि त्याच्यावरनं मग लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू फाइंड करून ती व्हॅल्यू मायक्रोवेव्ह रिजनमध्ये सांगितलं आणि त्याच्यावरनं मग हा ग्राफ ड्रॉ केला. बघा समजले का. सो हे 3 एक्झाम्पल्स टेक्स्टबुकमधले अनसॉल्ड क्वेश्चन्स आहेत. आपण थांबूया इथं. सो आजच्या लेक्चरला जेवढं झालं तेवढं सगळं व्यवस्थित त्याचा अभ्यास करा. सुरुवातीला आपण थोडेसे थेरॉटिकल पॉईंट्स बघितले, काही डेफिनेशन्स किंवा काही हीट एक्सचेंजची थिअरी बघितली. ते सगळं व्यवस्थित लिहा थेरॉटिकल. अजून जर नोट्स किंवा टेक्स्टबुक असेल तर रेफरन्सला घ्या हवं तर, कारण थेरी म्हटलं की थोडंसं अजून लिहिणं अपेक्षित असतं.
पण जेवढे महत्त्वाचे पॉईंट्स होते तेवढे मी तिथं सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर आपण किर्चॉफ्स लॉ बघितला महत्त्वाचा, किंवा काय इमिसिव्ह पॉवर, इमिसिव्हिटी, त्यांचं रिलेशन बघितलं. ते किर्चॉफ्समध्ये A=E कसं असतं त्याचा एक थेरॉटिकल प्रूफ बघितला. आणि त्याच्यानंतर हा वेन डिस्प्लेसमेंट लॉ बघितला, कारण ह्या लॉवरती पुन्हा मग 1-2-3 एक्झाम्पल्स डिपेंड आहेत. सो टेक्स्टबुकमध्ये जी काही अनसॉल्व्ड न्यूमेरिकल्स होती ती इथं मी डेफिनेटली घेतलेल्या आहेत. तुम्ही सगळं पहिल्यांदा थेरी व्यवस्थित लिहा आणि ती न्यूमेरिकल्स क्वेश्चन आन्सर अशा पद्धतीनं लिहा. टेक्स्टबुकमधले मला वाटतं मॅक्सिमम न्यूमेरिकल्स आता कवर होत आलेले आहेत. आता याच्या रिलेटेड जे काही CETचे क्वेश्चन्स आहेत ते आपण हवं तर उद्याच्या लेक्चरला बघू. ओके, सो आजचं लेक्चर कसं वाटलं सांगा. काही शंका असेल तर डेफिनेटली त्याच्यामधनं विचारा. सो अभ्यास करत राहा आणि शंका असेल तर डेफिनेटली पुन्हा एकदा सांगेन की विचारा. ओके, सो भेटूया आपण पुढच्या लेक्चरला. याच्या जस्ट पुढचा पॉईंट घेऊन कदाचित पुढच्या लेक्चरला हा टॉपिक संपून जाईल. थँक्यू सो मच.